आणि आता मराठा आंदोलनाचे राज्यामध्ये ठिकठिकाणी कसे पडसाद उमटले ते देखील पाहूयात। मराठा आरक्षणासाठी नांदेडमध्ये रास्ता रोकोचा इशारा देण्यात आला होता। नांदेडमध्ये टायर जळत रास्ता रोको करण्यात आला। नांदेडच्या आसना पुलावर टायर आणि लाकूड पेटवून देत रास्ता बंद करण्यात आला होता, तेव्हा रस्त्यावरची वाहतूक रात्री ठप्प झाली होती। नांदेड लातूर महामार्गावर विष्णुपुरीमध्ये देखील मुख्य रस्त्यावर टायर जळून रास्ता रोको करण्यात आला। आजही नांदेडमध्ये अनेक ठिकाणी रास्ता रोको झालेला आहे। नांदेड जिल्ह्यात सकाळपासून ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन झालं। नांदेड हैदराबाद रस्त्यावर रास्ता रोको झाला। नायगाव तालुक्यातील घुंगराळा इथं देखील रास्ता रोको करण्यात आला। टायर आणि लाकडं जाळत नांदेड हैदराबाद मार्ग मराठा आंदोलकांनी रोखून धरला। या दरम्यान एका रिकाम्या अँब्युलन्सवर दगडफेक झाली। नांदेड पूर्णा रोडवर लिंबगाव इथं देखील रास्ता रोको करण्यात आला। नेत्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन इथं करण्यात आलं। आरक्षणासाठी नांदेडमध्ये मराठा समाज आक्रमक झाला। संतप्त आंदोलकांनी नायगाव तहसील कार्यालयासमोरील गाडी पेटवून दिली। पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याची ही गाडी होती। रात्री उशिरा आंदोलकांनी ही जाळपोळ केली। धाराशिवमध्ये संचारबंदी लागू झाली असली तरी आंदोलक आक्रमकच आहेत। त्यांनी रेल रोको आंदोलन केलं। मराठा आरक्षणाच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी केली। आष्टीत देखील आंदोलक आक्रमक झाले होते। आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं संतप्त मराठा आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळले। सकल मराठा समाजाच्या वतीनं धामणगाव बीड कल्याण मार्गावर रास्ता रोको करण्यात आला। यावेळेस संतप्त आंदोलकांनी टायर जाळले, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटील आदेश देतील त्या पद्धतीनंच आंदोलन करू असं देखील या आंदोलकांनी म्हटलं। मराठा आरक्षणासाठी संतप्त मराठा समाज रस्त्यावर उतरला। आंदोलकांनी सांगली इस्लामपूर मार्गावर रस्ता रोको केला। आंदोलकांनी टायर जाळून रस्ता रोकून धरला होता, त्यामुळे इस्लामपूर सांगली महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली। वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। आंदोलकांनी रस्त्यावर उतरून एक मराठा लाख मराठाशी घोषणाबाजी केली। नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळपासून ठिकठिकाणी रास्ता रोको झालेला आहे। नांदेड हैदराबाद तुळजापूर नागपूर नांदेड परभणी मार्गावर देखील रास्ता रोको करण्यात आला। रस्त्यावर आंदोलकांनी जाळपोळ केली आणि अनेक मार्ग बंद पाडले। सोलापुरात मराठा समाजाच्या वतीनं रेल रोको आंदोलन करण्यात आलं। मराठा क्रांती मोर्चाच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी रेल्वे थांबवलेली आहे। रेल्वे रुळावर टायर जाळून यावेळेस प्रशासनाचा निषेध करण्यात आला। सोलापूर रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावर शिटे वस्तीमध्ये ही रेल्वे थांबवण्यात आली होती। मराठा आंदोलनाची धग अजूनही शमायला तयार नसल्याचंच दिसलं। 48 तास उलटल्यानंतर देखील राज्यात ठिकठिकाणी जाळपोळ आणि रास्ता रोको सुरू आहे। पुण्यात मराठा आंदोलकांनी मुंबई सातारा मार्ग यावेळेस रोखून धरला होता। कात्रज देहरोड बायपासवर आंदोलन करण्यात आलं। नवले ब्रिज परिसरात जोरदार घोषणाबाजी करत रस्त्यावर टायर जाळून रस्ता रोकून धरला। सोलापूर पुणे महामार्गावर देखील आंदोलकांनी यावेळेस टायर जाळून आंदोलन केलं। मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन केलंय। सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरच्या बाळे पुलावर रस्ता रोकून धरण्यात आला होता, त्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या। नाशिक जिल्ह्यातील चांदवड इथं मराठा आंदोलक आक्रमक झाले होते। आरक्षणाच्या मागणीसाठी यावेळेस जमा झालेल्या मराठा आंदोलकांनी मुंबई आग्रा आणि नाशिक संभाजी महामार्गावर टायर जाळून आंदोलन केलं। सकल मराठा समाजातर्फे आज चांदवड बंदची हाक देण्यात आली होती, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। याच दरम्यान मराठा आंदोलकांनी आक्रमक होत टायरही जाळले। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही मराठा आंदोलन पेटलं होतं। बीड बायपासवर छत्रपती संभाजी चौकात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जोरदार रास्ता रोको करण्यात आला। यावेळेस महामार्गावर सरकारच्या निषेधार्थ टायर जाळण्यात आले। महिलांनी महामार्गावर ठिय्या आंदोलन करून वाहतूक रोखून धरली। लातूरच्या पान चिंचोलीमध्ये मराठा समाजानं चक्काजाम आंदोलन केलंय। टायर जाळण्याच्या कारणावरून पोलीस आणि आंदोलकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण होतं। यावेळेस मराठा आंदोलकांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली। लातूर आणि निलंगा शहरात कॅन्डल मार्च काढून मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली होती, तर उदगीरमध्ये मशाल फेरी काढून मराठा आरक्षणाची मागणी करण्यात आली। या दोन्ही मोर्चांमध्ये महिला आणि लहान मुलांचा समावेश होता। लातूरच्या श्याम भट्टड यांनी खास Zee24 तासच्या प्रेक्षकांसाठी ड्रोनच्या सहाय्यानं या रॅलीची ही दृश्य टिपली होती। लाल मातीतली कुस्ती म्हणजे Zee24।